आमगेल मोगा वीक्षांक वीक्षा ತಂಡಾಚೆ प्रीतीपूर्वक नमस्कार। हांव विद्याप्रभू। हांव सौम्या पै। आज कसं विशेष म्हणून तुम्ही लेखता असाव। श्रावण महिन आयलो अशी तशी पळव भितर कशी धावलो म्हणून कळली। वै गो विद्या कशी दीस गेली म्हणून कळली। आता भाद्रपद आयलो, गौरी पूजा चवथी पुरा तयार करतस की म्हणणं वै गो सौम्या, आमगेल वीक्षक पूरा गौरी पूजेक चवथीक उत्साहारी संभ्रमारी तयार करता असं दिसता। आमगेले पोरूचे वायणा व्हिडिओक तुम्ही मस्त प्रोत्साह मोगू दाखिलेलस। तशीची हे वर्ष आमगेल मालगडेन चलोसून आईले एक विशेष संप्रदाय गौरी आणि महादेवाक पत्रावळींतू कशी स्थापन करताची म्हणून एक दाखवचे प्रयत्न करता असच। वै गो विद्याका तू सांगली नव्हे पत्रावळी म्हणून तक्क प्रकृतीर पुरा मेळचे पाल्ल निघालनो गुटलोन दवरची नाही वै गो सौम्या, हे गौरी पूजेक व्रत प्रकृती पूजन। हे गौरी पूज म्हळ्यारी प्रकृतीन तू मेळची तसले 16 नमुने पत्र आणि 16 नमुने फूल देवाक समर्पण करची तसले एक व्रत। हे ಕೆಲವು घरण्यांतू पत्र गणपतीने करतात नव्हे। वै गो सौम्या, तू सांगेल सम आमगेल पूरा वीक्षकांक ಗೊತ್ತशिಲ್ವರಿ ಕೆಲವು घरण्यांतू पत्रावळी पूजन आणि ಕೆಲವು घरकडे मूर्ती पूजन करतात। हे तंगेल घराचे मलगडेन चलोसून येईल तसले संप्रदाय। आज आम्ही हे व्हिडिओंत हे 16 नमुने प्रकृती मेळत तसले पत्र खंचे आणि 16 नमुने फूल खंचे कशी पत्रावळी बांधूचे म्हणून पुरा दाखवून दितात। आम्ही हे आमगेल भटमामा तांगेलागी आमगेल म्हालगड्यालागी निमगून कशी पत्रावळी बांधूच म्हणून दाखवून दिवचे एक प्रयत्न केला। पत्रावळी बांधून गौरी महादेवाक कशी स्थापन करची म्हणून आमगेल पूरा वीक्षकांक दाखवूया। गौरील आणि महादेवाल पत्रावळी कुरुक अगत्य जाऊन जायजेले पान म्हणारी कसोळी पान। कसोळी पान दट असून गात्र होड शिल्लिमती पूरा पत्रे तंत घान पत्रावळी कुरुक सुलभ जाता। गौरील आणि महादेवाल फोटो प्रती पत्रावळीक फिक्स करूक आम्ही नेग्गी कंटो उपयोग करतात। ते कंटू घालरी कसोळी पान पिंदन ते दाट शिल्लिमती गट्टी फोटो ते पन्ना वयर बैसता। हे नेग्गी कंट्या झाडारी कंटो पचो पचो जावन आसता। आमक ते फोटो घालूक सुकोका देखून आम्ही 4 दिसा पुढे हाणू घरांतू सुकोका। आता मी हे 16 नमुन्याचे पत्र कंचे म्हणून पळूया। नेल्ली पत्र, दिब्रांकुरू, अशोका पत्र, एक्का पत्र, दत्तूरी पत्र, सी पत्र, मंदार पत्र, पारिजात पत्र, बिल्वपत्र, ಸೇವಂತಿಗೆ ಪತ್ರ, ಬೊಗರಿ ಪತ್ರ, ಜಾಜಿ ಪತ್ರ, ಶಮಿ ಪತ್ರ, विष्णुकांती पत्र, उत्तरणे पत्र। हे 16 पत्रांतू एक दाळिंबे पत्र यस। आमक दाळिंबे पत्र मेळ्ळेल ना तश जावन आम्ही हांतू घालनी। तशीची 16 नमुने फूल खंची म्हणारी सुगंधी फूल, ರಂಜೆ फूल, बिळी नैदले म्हणारी दहवी कमला फूल, कणिकेला फूल, पारिजाता फूल, मंदारा फूल, कोलू मल्लिगे म्हणारी काकडा म्हणता आम्ही ते, शेवत्या फूल, मोगरे, अशोका फूल, पिंगारू, ಹೊನ್ನೆ फूल, चांपे, केदक, जाय मोगरे। आमक मेळ्ळेल तितले पत्र आम्ही हे पत्रावळींत घाला आणि मेळ्ळेले तितले फूल हे व्हिडिओंतू दाखयला। पूरा पत्रे उदकांत घालून शुद्ध करून घेवका आम्ही हे पुरा शुद्ध करून दवरला सुरेखाची। आता मी पत्रावळी कशी करची म्हणून पळूया। कसोळी पान 2 दिसा पुढे हाणू घरान दवरका त्या पत्रावळी कुरुक चिके बावल्यारी भारी लायक। आता हे कसोळी पान उमती दवराती अशी उमती घालतरी बित्तवेल बगलेंतू पूरा पत्रे एक एक कच करून घालाची। पूरा पत्र घाल जतरी दोन्ही बदीन चंदकून मर्चून आणि वैली बगलन तोगू बगल चंदकून मर्चून घ्यायची। अनेक प्रमुख वस्तू म्हणारी वायू। वायू देवाला पूजेक यूज करची मस्त श्रेष्ठ म्हणतात। सुरेखाची वायू तुम्ही उदका बुड्डोन दवरून मोवाळ कोण घ्यायची आणि हे मर्चिलेले
पत्रावळीक चंद कोण वायानं गांठी गाणू पत्रिकांचे बाहेर येणं तशी बांधून घ्यायची. एक पत्रावली कशी करची म्हणून आम्ही तुमका दाखयले. दोन पत्रावली करूका जाता, एक गौरीक आणि एक महादेवाक. गौरी आणि महादेवाल फोटो प्रती कंचे कटलेरी अंगडी तुमका मेळता. सुक्कीले नेगी कंटो चंद कोणू झाडार तुकून उद्रान घेवका. मागीर ते महादेवाल्यानी गौरीले फोटो प्रती चंद कोण ते पत्रावलीक त्या कांट्यांनी फिक्स करून घेवका. गौरीले हाता कांकण आशिल कडेन दोन कांटो आम्ही फिक्स करका. ते कांकण घालू अस गळे भांगार घालू असताना दोन कांटे भांगार घालची का तरी फिक्स कोरेत. आणि मात्र कांटू घालताना जिके जाग्रतेर घालका फोटो तो मस्त डेलिकेट असता. आत पळया आमगेले गौरी आणि महादेवाल पत्रावली रेडी अस. का गांव आशिले पुरा हे 16 नमुने पत्र मेळता. सिटी आशिलेन कसा करका? लायक प्रश्न निमगील गो सौम्या. आमगेल वीक्षकांक हे प्रश्न मना येतले. गांव आशिल्यांकय हे पत्र फूल मेळची बारी कष्टाची, जाल्यार सिटी आशिल्यांक आनीकय कष्टाची. हे पत्र फूल पुरा सामान्य जावन मार्केटा मेळचे कष्टच. सोदून गेल्या मात्र मेळटले. सिटीन तो हे फूल पत्र पूर मेळचे बारी कष्टस. अनुकूल शास्त्र प्रकार कस मेळत की त्या भक्तीन श्रद्धेन देवा समर्पण करचे. देवाल पूजेनंतू भक्ती श्रद्धेकची प्रामुख्यते. आमगेल हे व्हिडिओ करूक विंगड विंगड पत्र विंगड विंगड फूल ಒಟ್ಟು करूक सहाय केलेले गणेश प्रभू आणि नागराज प्रभू तांका हृत्पूर्वक धन्यवाद. घरकडे म्हालगड नतिले नेवे परगावांतू वास करत आशिल्ले नवे वधूंक हे आमगेल व्हिडिओ मस्त उपयोग जातल म्हणून हांव लेखता. पळयल न्हू तुम्ही पुरा पत्रावळी कशी बांदचे, पत्रावळी गौरी महादेव कशी स्थापन करची म्हणून. इतली पुरो विषय म्हणून मग गोत ना आशिले. वै सौम्या तुक मात्र न्ही मस्त जनाक हे विषय गोतना. आमगेल मुखारच्या पिळगेक हे आमगेल व्हिडिओ मस्त उपयोग जातल म्हणून हांव लेखता. पळयल न्हू तुम्ही प्रकृतीन तू मेळत जाल्यार 16 नमुने पत्र घेवन पत्रावळी वायांत कशी बांधता म्हणून. तशीची पत्रावळी गौरी आणि महादेवार प्रती कशी स्थापन करची म्हणून एक दाखोवच प्रयत्न केला आम्ही. गौरी महादेवाल पत्रावळीक प्रकृती मेळचे फुल्ल अलंकार केला रे कितले छंद दिसता, दोळे आनंद दिसता. सौम्या आम्ही घरांतू मेळचे आणि हांगा प्रकृतींतू मेळत जाल्यार वस्तू घेवन सिंपल जावन कशी डेकोरेशन करीत म्हणून दाखोवचे एक प्रयत्न केला. हे पत्रावळी केलेले व्हिडिओ ಒಟ್ಟು आम्ही गौरी महादेव स्थापन करची कशी म्हणून एक व्हिडिओ फाल्ली घालचे आसाची. हे व्हिडिओ पळयले फाल्ली व्हिडिओ पळोवचे विसरू नाकाची. आमगेल मोगा वीक्षकांक आमगेल मोगा नमस्कार. व्हिडिओ लाईक कराची, तुमगेल आपतालो टू शेअर कराची आणि हे व्हिडिओचे माहिती कसने मिस जाल्लेले असल्यारी तुम्ही आमका कमेंट बॉक्सांत घालून तिळशियाची.